केवळ काढणी पश्चात नियोजन आणि व्यवस्थापन नसल्यामुळे देशात दरवर्षी सरासरी 30 लाख टन कांदा सडून कुजून जात असल्याचं भीषण वास्तव समोर आलं आहे. ही सरकारी आकडेवारी आहे आणि खासगी क्षेत्रातील सूत्रांनी दिलेली माहिती आणखी धक्कादायक आहे. त्यांच्या माहितीनुसार दरवर्षी सुमारे 7 लाख टन कांदा सडतो आहे आणि या प्रचंड नुकसानीमुळे शेतकऱ्यांची मेहनत मातीमोल होत आहे. शिवाय देशाची अन्न सुरक्षा धोक्यात येत आहे. खरीप आणि उशिराचा कांदा जास्त दिवस टिकत नाही. या कांद्यामध्ये पाण्याचे प्रमाण खूप असते. देशात साधारण 60 ते 70 लाख टन कांदा साठवण करण्याची क्षमता आहे. कांदा चाळीमध्ये जास्त कांदा असतो. मात्र चाळीमधील कांदा उन्हामुळे, पावसामुळे, वादळी वाऱ्यांमुळे, थंडीमुळे खराब होतो. कांद्याला कोंब येतात, कांदा सडतो, कांद्याचे वजन कमी होते. चाळीतील सरासरी 30 ते 40% कांद्याचं नुकसान होत आहे. प्रतिकूल हवामानात हे नुकसान 60% अधिक आहे. देशात दरवर्षी सरासरी 30 लाख टन कांद्याचे विविध कारणांमुळे नुकसान होत आहे. ब्युरो रिपोर्ट, स्टार महाराष्ट्र न्यूज, पुणे.